हरे कृष्णा. सर्वांचं इस्कॉन मेंबरच्या वतीने आपल्या आजच्या 17व्या अध्यायासाठी हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण 17वा अध्याय जो आहे तर त्याचा अभ्यास सुरू करण्यापूर्वी आपण गुरूंची चरणी प्रार्थना करूया आणि मंगलाचरण गाऊया आणि त्यानंतर आपल्या अध्यायाची सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्ते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री श्री राधा गोविंद की जय. श्री प्रभुपाद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्री गुरु महाराज की जय. श्रीमद भगवद गीता की जय. हरे कृष्णा. सर्वांचं आज इस्कॉन बेंगलोरच्या वतीने आपल्या या अभ्यासक्रमाच्या 17व्या दिवशी आपल्या 17व्या अध्यायासाठी हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण आपल्या अभ्यासाची सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपल्या अध्यायाचं नाव आहे तर ते समजून घेऊ. आता आपल्या अध्यायाचं नाव काय आहे? श्रद्धा त्रय विभाग योग. तर त्रय म्हणजे काय तर तीन. संस्कृतमध्ये त्रय या शब्दाचा अर्थ तीन असा होतो. मग आता श्रद्धेचे 3 प्रकार आहेत. विभाग म्हणजे प्रकार. आपण असं 3 विभाग आहेत. मग अशा 3 प्रकारची श्रद्धा जरी असेल तरी भगवान श्रीकृष्णांशी असलेला आपला संबंध आपल्याला पुन्हा प्रस्थापित करता येऊ शकतो. पुन्हा आपण श्रीकृष्णांशी कसे जोडले बरे जाऊ शकतो तर हे आपण आजच्या अध्यायामध्ये अभ्यासणार आहोत. मग आता आपण पुढच्या स्लाइडवर येऊ. पुढच्या स्लाइडवर. आता आपले इस्कॉनचे श्री श्री राधा गोविंद जे आहेत तर त्यांच्या चरणी आपण वंदन करूया. मग त्याची पुढची स्लाइड घेऊ आपण. आपले जे इस्कॉनचे प्रमुख संस्थापक आचार्य जे आहेत कृष्णकृपामूर्ती एसी भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या पण आशीर्वाद घेऊया. त्यांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करूया आणि श्री श्री राधा गोविंदांच्या आनंदासाठी आपण हा अभ्यास करू. आता हे जे क्षीरचोरा गोपीनाथ म्हणतात रेमुणा म्हणून जो जिल्हा आहे ओरिसामध्ये तर तिथला हे विग्रह आहेत गोपीनाथजींचे. म्हणजे
तर ते तिथे चैतन्य महाप्रभूंनी भेट दिली होती आणि खूप सुंदर लीला आहे त्या चैतन्य चरितामृतमध्ये याच्याबद्दल. खूप छान ही गोष्ट आहे. आपला अध्याय संपल्यावर पण ही अभ्यासू आपण 1-2 मिनिटात ती समजून घेऊ. खूप छान लीला आहे ती. तर पुढे जाऊ आपण. हा माताजी, पुढच्या स्लाइड मध्ये. आता आपण कालच्या अध्यायामध्ये पाहिलं की दैवी गुण कोणते आहेत आणि आसुरी गुण कोणते आहेत. आणखी मग आता आसुरी स्वभाव जे आहेत तर त्यामुळे त्यांची जी कर्म घडतात आसुरी व्यक्तींकडून त्याचे परिणाम काय होतात आणि त्यांच्या कर्माच्या परिणामांची जी फलं असतात त्यानुसार मग त्यांना उच्च लोकात स्थान मिळतं कुठे, म्हणजे त्यांची गती काय, म्हणजे त्यांची अधोगती कशी होते आणि मग ती कशा पद्धतीने होते आणि मग त्यांना स्थान कुठं मिळतं, उच्च लोकात मिळतं की अधो लोकात मिळतं, हे सगळं आपण पाहिलं. मग आता आता आपण ह्या अध्यायामध्ये पाहणार आहोत की मग जे विविध म्हणजे जीव आहेत तर त्यांची विविध प्रकारची श्रद्धा आहे आणि मग ते श्रद्धेचे 3 प्रकार आहेत. मग ते 3 प्रकार कोणते आणि त्यानुसार मग त्या जीवाचं पुढचं स्थिती काय असते तर ती आपण समजून घेणार आहोत. हा मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर येऊ आपण. हा, आता अर्जुन काय करतोय ह्या अध्यायामध्ये अनाधिकृत उपासना आहे त्याच्याबद्दल चौकशी करतोय. म्हणजे वेदामध्ये जे काही सांगितलंय ते सोडून जे काही आहे ते अनाधिकृत, तर त्याबद्दल चौकशी. मग आता भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांना जाणण्याचं म्हणजे जे त्यांना आपण जाणतोय भगवान श्रीकृष्णांना किंवा त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा आपण करतोय. मग त्यांच्याविषयी 3 प्रकारच्या श्रद्धा असतात आणि मग आता 3 प्रकारच्या जर श्रद्धा असतील मग त्यानुसार आपली उपासना ठरते. आता 3 प्रकारचं अन्न किंवा आपण अन्न पदार्थ आपण यांचं भोजन करत असतो. 3 प्रकारचे यज्ञ असतात, 3 प्रकारचे तपस्या असतात, 3 प्रकारचे दान धर्म असतात. मग हे कोणते प्रकार आहेत हे आपण आज समजून घेणार आहोत. आणि मग ओम तत्सत म्हणजे काय आणि मग त्याग दान तपस्या हे परमात्म्याला कसं बरं अर्पण करायचं या माध्यमातून आणि भगवत प्राप्ती कशी करायची आपण जर या 3 गुणांनी आपण युक्त आहोत आणि 3 प्रकारच्या श्रद्धांमध्ये आहोत तर हेच आपण रहस्य आज सगळं जे आहे ते जाणून घेणार आहोत. मग आपण पुढे जाऊ. हा मग पुढच्या स्लाइड. हा मग पहिला श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच माताजी हरे कृष्ण. पहिला श्लोक नाहीये इथे त्याच्यामध्ये. हा आहे. हा आहे, ठीक आहे. हा हा. तर आपण अर्जुन प्रश्न विचारतोय हा आता भगवान यांना, तर तो आपण समजून घेणार आहोत. मग तो कोणता प्रश्न आहे अर्जुनाचा, तर अर्जुनाने विचारलं की हे भगवान श्रीकृष्ण, हे शास्त्रविधींचे पालन न करता स्वतःच्या धारणेनुसार पूजन करतात सगळेजण. मग असे जे लोक आहेत तर त्यांची काय अवस्था असते, ते सत्वगुणी असतात, रजोगुणी असतात की तमोगुणी असतात, तर आता हे आपण समजून घेणार आहोत. मग आता या प्रश्नाच्या माध्यमातून अर्जुनाला नेमकं काय बरं अपेक्षित आहे तर हे आपण समजून घेऊ. मग आता चौथ्या म्हणजे अध्यायाचा जो 39वा श्लोक होता तर तिथं आपण अभ्यासलं होतं की विविध प्रकारच्या उपासनेवर श्रद्धा असलेला मनुष्य असतो तो काय करतो, हळूहळू ज्ञानाच्या स्तरावर उन्नत होत असतो आणि मग त्याला म्हणजे जी परमसिद्धी आहे ती तशा स्तरानुसार म्हणजे त्या पद्धतीने म्हणजे जसं जसं तो क्रमशः उन्नत होतो तसे प्राप्त होत. आता 16व्या अध्यायात आपण म्हटलं की शास्त्रविधीचे जे अनुसरण करत नाहीत तर ते असुर आहेत आणि श्रद्धेने शास्त्रविधीचे म्हणजे जे पालन करतात ते देव आहेत. मग आता जर श्रद्धावान मनुष्य शास्त्रामध्ये म्हणजे असा व्यक्ती आहे की जो श्रद्धावान पण आहे पण तो शास्त्रामध्ये दिलेल्या विधींचं किंवा नियमांचं पालन करत नाही, मग त्याची बरी कुठली स्थिती आहे, म्हणजे तो सत्वगुणी आहे, रजोगुणी आहे की तमोगुणी, नेमकी काय परिस्थिती आहे, हे अर्जुनाच्या मनात शंका आहे. आणि ह्या अर्जुनाच्या मनातल्या शंकाचं जे म्हणजे निराकरण आहे ते भगवान आता करणार आहेत पहा. म्हणजे जे लोक एखाद्या सामान्य मनुष्याची निवड करतात आणि त्याला परमेश्वर म्हणून पूजा करतात असं पाहतो की नाही आपण,
मग ते सत्वगुणी आहेत, रजोगुणी की तमोगुणी, किंवा अशा लोकांना मग सर्वोच्च सिद्धी मिळते का? जशी परमसिद्धी मिळते असं सांगितलंय भगवान यांची. आपण शास्त्रसंमत म्हणजे विधिविधानांचं पालन करून जर भक्तिमय प्रेममय सेवा केली तर मग असे जे लोक आहेत की जे श्रद्धावान आहेत पण शास्त्रामध्ये दिलेल्या विधिविधानाचं पालन करत नाही, किंवा कुठल्या तरी सामान्य मनुष्याला म्हणजे परमेश्वर मानून पूजा करतात, मग त्यांची काय म्हणजे स्थिती असते? मग त्यांना सिद्धी प्राप्त होते आणि मग वास्तविक जे ज्ञान आहे त्यामध्ये स्थित होऊन आपण सिद्धावस्थेपर्यंत उन्नती जशी करतो तसं त्यांना मग शक्य आहे का बरं, असं अर्जुनांना विचारायचंय. मग हे शास्त्रविधीचे अनुसरण न करता मग कशावर तरी श्रद्धा ठेवतात असे लोक, आणि मग देवदेवता किंवा मनुष्यांची पूजा करतात. मग त्यांना यशप्राप्ती होते का? म्हणजे मग त्यांनी जर अशा पद्धतीने उपासना केली तर मग त्यांना भगवत प्राप्ती होईल का, असा अर्जुनाच्या मनात प्रश्न आहे. म्हणजे अर्जुन आपल्या सर्वांसाठी हा प्रश्न विचारतो बरं का. अर्जुना उच्च कोटीचा भक्त आहे भगवान यांचा. मग आता भगवान काय बरं उत्तर देतात ते आपण पुढे जाऊन पाहूया. हा मग त्याच्या पुढच्या श्लोकावरून हा हा मग त्रिविधा श्रीभगवानुवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. हा मग आता भगवान हे उत्तर देतात बरं का अर्जुनांना, की भगवान काय सांगतायत की त्रिविधा भवती श्रद्धा, म्हणजे जे लोक शास्त्रविधी जाणून त्याचं पालन करणं सोडून देतात, तर त्यांचं नियंत्रण काय होतं, ते 3 गुणांच्या द्वारे बद्ध झालेले असतात, त्याद्वारे त्याचं नियंत्रण होतं. मग आता जे लोक पूर्व कर्मानुसार, म्हणजे जे काही आपलं पूर्व म्हणजे जन्मीचं कर्म आहे तर त्यानुसार, म्हणजे ते सात्विक राजसिक जसं त्यांचं कर्म असेल ना तर त्यानुसार त्यांचा स्वभाव असतो. म्हणजे जीवांचा ह्या प्रकृतीच्या 3 गुणांशी अनादिकालापासून संबंध आहे, कारण भौतिक प्रकृती ही पण अनादिकालापासून आहे उपस्थित जीवांसाठी, ती कार्यरत असते आणि तिच्यामध्ये 3 गुण आहेत, ती 3 गुणांनी युक्त आहे. त्यामुळे हा जो संघ आहे प्रकृतीच्या 3 गुणांशी जीवाचा, हा अनादिकालापासून आहे. मग आता जीव प्रकृतीच्या संपर्कात असतो आणि म्हणून विविध प्रकृतीचे जे गुण आहेत तर त्यांच्याशी जो संघ होतो त्यानुसार त्याचा स्वभाव होतो. मग आता तरीही म्हणजे जर मनुष्यानी प्रमाणित आध्यात्मिक गुरु जे आहेत तर त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार शास्त्रविधींचं जे आहे ते आचरण केलं, म्हणजे शास्त्रविधी अनुसार आचरण केलं, भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा केली, तर तो रजोगुणी असो तमोगुणी असो कुठल्याही गुणात सत्वगुणात असो तर तो उन्नत होता आध्यात्मिक स्तरावर. म्हणजे काय की जर तो रजोगुणामध्ये असेल तर हळूहळू सत्वगुणापर्यंत उन्नत होतो, तमगुणात असेल तर तिथून रजोगुणात येऊन पुन्हा सत्वगुणात उन्नत होतो. म्हणजे अशा पद्धतीनं सत्वगुणांप्रत जेव्हा उन्नत होईल एखादा तेव्हा तो शुद्ध सत्वगुणात जाईल. मग आता ह्या सगळ्यावरून आपण काय समजून घेतलं की एखाद्या विशिष्ट गुणामध्ये जी काही गुणामध्ये जी एखाद्या व्यक्तीची जी श्रद्धा असते तर ती अंधच म्हणू आपण, म्हणून त्याला अंधश्रद्धा म्हणतो आपण. मग ती जी असते ना ती मनुष्याला सिद्ध अवस्थेला म्हणजे आध्यात्मिक स्तरावर उच्च स्तरावरती नेऊ शकत नाही. मग आता म्हणून मनुष्याने काय केलं पाहिजे तर प्रमाणित आध्यात्मिक गुरु जे आहेत तर त्यांच्या संगतीत आणि अत्यंत दक्षतेने आणि चातुर्याने सुद्धा विचार करून म्हणजे अशा उच्चतर गुणांमध्ये, म्हणजे जेव्हा आपण सत्व गुणामध्ये येऊ तेव्हा उच्चतर गुण म्हणजे कुठला तर भौतिक गुणांमध्ये सत्वगुण सर्वात श्रेष्ठ आहे आणि त्याच्यावरती म्हणजे शुद्ध सत्वगुणामध्ये आपण येऊ शकतो. आता ह्या सगळ्याबद्दल भगवान सांगतात की 3 प्रकारची श्रद्धा असते, राजसिक तामसिक आणि सात्विक. तर ह्या तिन्ही प्रकारच्या ज्या श्रद्धा आहेत त्या आता तू माझ्याकडून ऐक. तर पुढे येऊ आपण. मग आता आपण थोडस हे समजून घेण्याआधी हे हा जो श्लोक आहे समजून घेण्याआधी थोडस एक समाजामध्ये कसं घडतं किंवा कशा पद्धतीनं लोकांची श्रद्धा असते याविषयीच एक उदाहरण समजून घेऊया बरं का. तर आता हे उदाहरण जे आहे ना ते परदेशातलं आहे. तिथे कशा पद्धतीची श्रद्धा विकसित झाली आणि कसं त्याबद्दलचे एक उदाहरण आहे, त्यावरून तुम्हाला सगळ्यांना लक्षात येईल की भारतामध्ये पण अशा गोष्टी घडतात. तर आता परदेशातल्या लोकांमध्ये स्पॅगेटी मॉन्स्टर नावाचं एक जे आहे तर एक पंथ किंवा धर्माचरणाची पद्धत अशी उदयाला आली 2005 मध्ये बरं का.
आणि त्याचा जो होता बॉबी हेंडरसन नावाचा त्याचा एक ऍक्टिव्हिस्ट होता, तर तो म्हणजे त्याचा जो आहे तो संस्थापक. तर त्यांनी ह्या पद्धतीनं स्पॅगेटी मास्टर नावाच्या म्हणजे देवतेची जी आहे तर ती म्हणजे जी आहे ती उपासना सुरू केली. मग त्याच्यावर त्याने पुस्तकही लिहिलंय बरं का. मग हे जे आहे ते म्हणजे काय आहे, तर स्पॅगेटी म्हणजे जे आहे ते नूडल्स आपण शेवया जे म्हणतो ना त्याला पॅस्टोफेरोनिझम पण म्हणतात बरं का. तर हा जो आहे ना हा सगळ्या जगभरातल्या सगळ्या देशांमध्ये या धर्मानुसार म्हणजे जे आहे ते म्हणजे जे भक्ती मार्गाचं आचरण केलं जातं बऱ्याच सगळ्या देश ह्यांचे विविध म्हणजे खाण्याचे हॉटेल्स वेगळी आहेत. त्यानंतर ह्यांचे कपडे वेगळे म्हणजे खरेदी करण्याची वेगळी दुकानं आहेत. असं जगभरात चेन्स आहेत बरं का. ह्यांच्यासाठी सगळं विविध प्रकारचं जे काही वस्तू उपलब्ध असतात तर त्याची पण दुकानं वेगळी आहेत. मग आता ह्यांची संकल्पना काय आहे, तर स्पॅगेटी मास्टर म्हणजे काय की असा जो नूडल्सच्या स्वरूपात आणि ज्याच्यामध्ये असे मीट बॉल्सचे गोळे आहेत असा जो म्हणजे स्पॅगेटी मास्टरच्या स्वरूपातला जो देव आहे तर आणि तो चर्चमध्ये त्याची उपासना केली जाते. त्यांची चर्चेस सुद्धा वेगळी आहेत. तर तो जो देव आहे तर त्यांनी काय केलं म्हणजे भरपूर मद्यपान केलं आणि त्यामुळं त्यानं मद्यपान केल्यामुळं म्हणे या पृथ्वीची निर्मिती झाली. हम्म आणि त्यामध्ये ती सदोष आहे. अशा पद्धतीची ती संकल्पना आहे. म्हणजे तर असे म्हणजे जे काही शास्त्र म्हणजे ह्या उदाहरणावरून आपण काय शिकतो, तर शास्त्रामध्ये मान्यच नाही अशा पद्धतीच्या किंवा ज्यांना शास्त्र संमत नाही अशा पद्धतीचे जे धर्माचरण करायचा प्रयत्न करत असतात, मग त्यांची बरं कुठली श्रद्धा? असा अर्जुनाला प्रश्न आहे. म्हणजे असं आपण वेगवेगळ्या प्रकारे पाहतो ना समाजामध्ये की कोणीतरी अशा धनवान व्यक्तीलाच आपला देव मानतात, मग त्याचे फोटो लावतात. मग त्यांना हार घालतात, त्यांचीच पूजा करतात. अशा पद्धतीने पण पाहतो ना आपण समाजामध्ये उदाहरणं. तर ह्या सगळ्या बाबतीत हा प्रश्न आहे. मग आता खूप छान आपण ह्या अध्यायात शिकणार आहोत. मग आता भगवान कशा पद्धतीने ज्ञान देतात पहा ते आपण या श्लोकाच्या माध्यमातून समजून घेऊ. हा माताजी हा श्लोक वाचूया. हरे कृष्ण. यजन्ते सात्विका देवान् माताजी ह्याच्या आधी माताजी ह्याच्या आधीचा 3 नंबरचा 3 नंबरचा श्लोक पुढे गेलात. एक मिनिट पुढे सॉरी. गेलात. हो सर क्षमा प्रार्थी. हा. सत्वानुरूप माताजी हे होऊन गेलं माझं खेळ. नाही माताजी हा ह्याच्या ठीक आहे. हो नाही जर सेकंड वाला जर येस सत्वानुरूप सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोऽयं पुरुषः यो यच्छ्रद्धः स एव सः. हरे कृष्ण. खूप छान माताजी. हरे कृष्ण. माताजी खूप सुंदर वाचतात श्लोक. हरी बोल. तर आता आपण समजून घेऊया की भगवान म्हणतात की हे भारता विविध प्राकृतिक गुणांच्या अंतर्गत मनुष्याच्या जीवनात अनुरूप अशी विशिष्ट प्रकारची श्रद्धा त्याला प्राप्त होते. म्हणजे जीवाने प्राप्त केलेले जे गुण असतात त्यानुसार विशिष्ट प्रकारच्या श्रद्धेने ते युक्त असल्याचं म्हटलं जातं. आता याचा अर्थ काय होतो आपण समजून घेऊया. म्हणजे मनुष्य कसाही असला तरी त्याच्या म्हणजे मध्ये एक विशिष्ट प्रकारची त्याची श्रद्धा असते. हो की नाही. मग आता त्यांनी जो प्राप्त केलेला स्वभाव असतो ना तर त्यानुसार म्हणजे मनुष्याचा जो स्वभाव असतो आणि तो स्वभाव कसा बनतो आपण पूर्वजन्मीचं जे कर्म केलेलं असतं त्यानुसार आपला स्वभाव बनतो. मग त्यानुसार त्याची श्रद्धा असते. मग कोणी म्हणजे जे असेल ते सात्विक श्रद्धेमध्ये असेल, कोणी राजसिक, कोणी तामसिक. मग आता श्रद्धेनुसार त्या म्हणजे त्यांची जी श्रद्धा असते ना त्यानुसार त्यांचा विशिष्ट प्रकारच्या लोकांशी संग घडतो. म्हणजे जशी श्रद्धा त्यानुसार संग घडतो. मग आता जो जीव आहे हा मुळात भगवान यांचा अंश आहे हे आपण जाणलंय आता. मग आता म्हणून तो कसा असतो शुद्धच असतो. म्हणजे सोन्याच्या खाणीमधलं सोनं आणि एक छोटासा कण सोन्याचा तर यामध्ये सोनच असतं. म्हणजे तसं भगवान आणि जीव हे गुणांनी समान आहेत. मग भगवान कसे परम पवित्र आहेत, शुद्ध आहेत. मग तसाच जीव आहे. पण जेव्हा भगवान यांच्याशी असलेल्या संबंधाचं जीवाला विस्मरण होतं तर त्यावेळेला काय होतं तो भौतिक प्रकृतीच्या 3 म्हणजे संपर्कात येतो आणि ह्या 3 गुणांमध्ये बद्ध होतो आणि संपर्कात आला रे आला की त्याचा काय होतो रजोगुणाशी संपर्क येतो आणि त्यामुळे कामवृद्धीला लागतो म्हणजे तो बद्ध होतो अशा पद्धतीने.
मग विविध प्रकारच्या प्रकृतीची संग करून तो स्वतःचं असं वेगळं स्थान निर्माण करतो. मग काय होतं, त्यामुळं त्याची जी श्रद्धा असते ती निर्माण जी होते ती प्रकृतीच्या 3 गुणांशी संग झाल्यामुळं ती भौतिकच असते. आणि मग आता असा मनुष्य जो असतो त्याच्या काही कल्पना असल्या, किंवा म्हणजे त्याच्या काही धारणा असल्या, तर म्हणजे जेव्हा अशा पद्धतीनं ज्या काही कल्पना, धारणा त्याला निर्माण होतात, मग जेव्हा भगवान यांच्याशी असलेला संबंध तो पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करतो, तर त्यावेळेला काय होतं, की त्याची भक्तिमय, प्रेममय सेवेद्वारे शुद्धी होते. त्याचं झालेलं जे विस्मरण आहे, तर भगवान यांच्याशी असलेल्या आपल्या संबंधाचं, तर तो काय करतो, ते नातं पुन्हा म्हणजे निर्माण करतो, संबंध तो पुन्हा प्रस्थापित करतो. मग त्याद्वारे तो भौतिक विकारातून मुक्त होतो. म्हणजे भगवत धाम परत जाण्यासाठी आपल्याला काय हवं, तर कृष्ण भावना हा एकच मार्ग आहे. म्हणजे कृष्ण भावनेचं अनुसरण. आणि म्हणून कृष्ण भावनेत आपण स्थित झालो तर ह्या मार्गावर निश्चित आपल्याला प्रकृतीच्या 3 गुणातून मुक्त होऊन मोक्ष प्राप्ती अगदी निश्चित आहे पहा. मग आता आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा जो कोणी स्वीकार करेल तो निश्चितच काय होतो, तर तो 3 गुणां म्हणजे 3 गुणांतून मुक्त होतो. पण जो नाही स्वीकार करेल त्याचं काय होतं, तर तो अगदी म्हणजे दुसरा कुठला पर्यायच नाही. तो 3 गुणांनी बद्धच होतो जर स्वीकार नाही केला अशा व्यक्तीने तर. मग आता श्रद्धा खूप महत्वाची. श्रद्धेचा जो उगम आहे ना, तोच मुळात सत्वगुणापासून होतो. म्हणजे मनुष्याची पहा देवतेवर श्रद्धा असते किंवा काल्पनिक जरी परमेश्वरावर श्रद्धा असेल, तरी ती मानसिक तर्कातून असते बरं का. मग आता मनुष्याची श्रद्धा जी आहे, तर ती दृढ श्रद्धा असेल, तर ती कशी निर्माण होते? सत्वगुणी कर्मापासून उत्पन्न होते. मग आता भौतिक अवस्था जी कशी आहे, ती बद्ध अवस्था आहे आपली. मग तिथं कुठलंही कर्म जे आहे ते शुद्ध नाही असू शकत. म्हणजे आपण 3 गुणांनी बद्ध आहोत, तर आपण कुठलंही कर्म केलं ना, तरी ते शुद्ध नाही. म्हणजे 3 गुणापैकी एका गुणांनी ते दूषित असणारच. मग आता ही त्यामुळे आपली सगळी कर्म मिश्र स्वरूपाची असतात. मग आता म्हणजे ती जी आहेत तर ती कधी शुद्ध सत्वगुणयुक्त होऊ शकत नाही. मग आपल्याला विशुद्ध सत्वगुण जो आहे तर त्यामध्ये जाणं आवश्यक आहे. म्हणजे तो कसा दिव्य आहे आणि विशुद्ध सत्वगुणामध्येच मनुष्य भगवान यांचं जे वास्तविक रूप आहे ना, तर ते जाणू शकतो पहा. म्हणजे जोपर्यंत आपली श्रद्धा आहे ती पूर्णपणे विशुद्ध सत्वगुणामध्ये किंवा त्याला शुद्ध सत्वगुण म्हणतात, त्यांनी युक्त होत नाही. तर तोपर्यंत ती श्रद्धा 3 गुणांपैकी एका कुठल्यातरी गुणाने प्रदूषित असते. आणि आता हे प्रदूषित जे गुण असतात ते काय करतात? आपलं हृदय व्यापून टाकतात. आणि म्हणून प्रकृतीचे 3 गुणाचे म्हणजे जे आहेत तर त्यानुसार जे आहे तर म्हणजे आपली श्रद्धा असते आणि ती जी श्रद्धा असते तर ती कशी असते? तर विशिष्ट प्रकृतीचे जे गुण आहे तर त्यांच्या जर आपण संपर्कात आहोत तर हृदयाची स्थिती जशी आहे त्यानुसार त्या मनुष्याची श्रद्धा असते. म्हणजे मनुष्याचे जे एखाद्या मनुष्याचं अंतःकरण आहे ना, तर ते जर सत्वगुणी असेल, तर त्याची श्रद्धा पण सत्वगुणी असते. मग मनुष्याचं अंतःकरण जर रजोगुणी असेल, तर श्रद्धा रजोगुणी असते. मग तमोगुणी असेल अंतःकरण, तर श्रद्धा तमोगुणी असते. म्हणजे काय, की अशा पद्धतीनं विविध प्रकारची श्रद्धा आपल्याला सगळीकडे आढळते पहा. आणि विविध प्रकारच्या श्रद्धेनुसार विविध प्रकारचे आपण धर्मही पाहतो पहा विश्वामध्ये सगळे. पण खऱ्या अर्थाने म्हणजे वास्तविक धर्माची श्रद्धा जी आहे ती विशुद्ध सत्वगुणामध्ये स्थित आहे पहा. म्हणजे वास्तविक धर्म काय आहे जीवात्म्याचा किंवा जीवाचा, तर भगवान यांची सेवा करणे. आणि जीवात्मा हा भगवान जे आहेत तर भगवान कसे सनातन आहेत आणि सनातन जीवात्म्याचा सनातन धर्म आहे की भगवान यांची सेवा करणे. जसं साखरेचा धर्म आहे गोडी, हो की नाही, मिठाचा धर्म आहे खारटपणा, तसा जीवाचा धर्म आहे भगवान यांचा तो अंश असल्यामुळे त्यांची सेवा करणे. आणि मग अशा पद्धतीनं म्हणजे जे आहेत तर जे धर्माचरणचे जे पद्धती निर्माण झाल्या, त्यानुसार मग त्यानुसार तो वर्णाश्रम धर्म पद्धती म्हणजे 4 वर्ण आणि 4 आश्रम हे निर्माण झाले. मग हे भगवान यांची निर्मिती आहे पहा, त्यामध्ये दोषरहित आहे. मग त्यामुळे कसं आहे की वास्तविक धर्माची श्रद्धा म्हणजे वास्तविक धर्म म्हणजे जीवाचा धर्म, त्याची श्रद्धा कशी आहे विशुद्ध सत्वगुणामध्ये, कारण आत्मा शुद्ध आहे भगवान यांचा अंश असल्यामुळं. आणि मग भगवान जर विशुद्ध सत्वगुणामध्ये आहेत, तर आत्मा पण विशुद्ध सत्वगुणामध्ये आहे. मग ही जी आहे ती विशुद्ध सत्वामध्ये स्थित असते. पण
आपली हृदय कलुषित होतात आणि म्हणून आपल्याला निरनिराळ्या प्रकारची धर्मतत्व आपण विश्वामध्ये पाहतो, वेगवेगळे धर्म. पण खऱ्या अर्थाने ते काय आहेत? पंथ आहे. कारण सनातन धर्म हा एकच म्हणजे जो आहे जीवात्म्याचा तो जो आहे तो कसा आहे? आत्मा सनातन आहे. कारण भगवान यांचा तो अंश आहे आणि त्यामुळे तो विशुद्ध सत्वामध्ये आहे. म्हणजे भगवान यांची ती निर्मिती आहे. पण आपण जे वेगवेगळे धर्म पाहतो तर हे जे आहे हे मनुष्याने निर्माण केलेले आहेत, त्यामुळे त्याला धर्म नाही म्हणता येणार, त्याला पंथ म्हणता येणार म्हणू शकतो आपण. म्हणजे धर्मतत्व आहे ती मनुष्य ह्या तीन प्रकारच्या श्रद्धेमध्ये स्थित असतात. आपण जे आहोत जीवात्मा म्हणजे आपण जे सगळे ह्या भौतिक प्रकृतीमध्ये आहोत, तीन पैकी एका कुठल्या तरी गुणामुळे आपल्या हृदयाची श्रद्धा प्रदूषित झालेली असते आणि म्हणून विविध प्रकारच्या श्रद्धेनुसार विविध प्रकारच्या उपासना आहेत. मग हा भाग आपण इथे लक्षात घेऊया. आता पुढे जाऊया. हा माताजी वाचूया हा श्लोक. यजन्ते सात्विका देवान् यक्षरक्षांसि राजसा प्रेतान् भूतगणांश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद भक्ताजी, खूप छान श्लोक वाचन. तर आता सात्विक मनुष्य काय करतो की देवतांचं पूजन करतो आणि राजसिक मनुष्य काय करतो तर राक्षसांचं पूजन करतो आणि तामसिक मनुष्य भूतप्रेतांचं पूजन करतो. आता हे सगळं कसं बरं घडतं तर म्हणजे पहा आपल्या वेगवेगळ्या श्रद्धा आहेत आपण पाहिल्या. मग आता शास्त्रीय नियमानुसार केवळ खरं तर भगवान हेच पूजनीय आहेत बरं का. पूर्ण पुरुषोत्तम भगवान हेच पूजनीय आहेत. मग ज्यांची शास्त्रावर श्रद्धा नाहीये, शास्त्र नियमांच्यावर श्रद्धा नाहीये, मग असे जे असतात तर ते आपल्या प्रकृतीनुसार म्हणजे ते भौतिक प्रकृतीच्या नियमानुसार ते ज्या कुठल्या गुणामध्ये स्थित आहेत त्यानुसार त्यांची जी आहे तर म्हणजे स्थिती असते हृदयाची. म्हणजे त्यानुसार त्यांच्या म्हणजे हृदयात जी श्रद्धा असते त्यानुसार ते अशा विविध प्रतीकांची उपासना करतात. मग पहा सत्वगुणी जे लोक आहेत तर ते देवतांची उपासना करतात. मग देवतामध्ये ब्रह्मदेव, शंकर, इंद्र, चंद्र, सूर्यदेव इत्यादींची म्हणजे ह्या जे देवता आहेत त्यांची उपासना करतात. मग सत्वगुणी मनुष्य असतो तो विविध देवतांची उपासना विशिष्ट हेतू प्रित्यर्थ करतो पहा. मग रजोगुणी मनुष्य राक्षसांची उपासना करतो. म्हणजे पहा दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी काय झालं की कलकत्त्यामधील एक उदाहरण आहे श्रील प्रभुपादांनी आपल्या तात्पर्यात सांगितलंय. तो हिटलरची पूजा करायचा. म्हणजे युद्धामुळे काळाबाजार करून त्याने खूप धन अर्जित केलं म्हणजे त्याला लाभ झाला ना म्हणून तो हिटलरची पूजा करायचा पहा. मग ही जी आहे ती अनधिकृत म्हणजे अशीची पूजा म्हणजे ही जी कशी तर रजोगुणी जी आहे उपासना. मग आता रजोगुणी आणि तमोगुणी लोक जे असतात साधारण शक्तिशाली व्यक्तीलाच परमेश्वर मानतात पहा. आपण पाहतो समाजामध्ये अशी उदाहरणं. मग आता ते कोणाला पण परमेश्वर मानून पूजा करतात आणि मग परमेश्वर आणि त्यांना काय वाटतं माहितीये का की भगवान म्हणजे जे परम ईश्वर त्यांना म्हणतो आपण म्हणून परमेश्वराला पुजल्यानंतर त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा केल्यानंतर जो लाभ होणार आहे ना तोच त्यांची पूजा केल्यावर होणार आहे असं त्यांना वाटतं. म्हणजे त्यांचाच तर्क असतं बरं का मनाचा. हे कुठेही शास्त्रामध्ये लिहिलेलं नाहीये. मग आता असे जे लोक असतात ना ते काय करतात रजोगुणी असे स्वतःचे मनोकल्पित परमेश्वराची निर्मिती करून उपासना करतात. मी जसं तुम्हाला स्पॅगेटी मॉन्स्टरचं उदाहरण दिलं आता हे सगळ्या देशामध्ये हे असं सगळीकडे फोफावलेलं आहे प्रस्त म्हणजे. मग आता तमोगुणी लोक काय करतात भूतप्रेतांची उपासना करतात. कधी कधी काय करतात खेडेगावामध्ये आपण पाहिलं पहा की थडग्यांची पूजा करतात. आणि भारतामध्ये असं दूरच्या खेड्यामध्ये पण असं एखादा वृक्ष आहे मग त्याला म्हणजे काय करतात अरण्यात जातात लोक त्या विशिष्ट वृक्षावरती भूत आहे असं म्हणतात आणि मग त्याची पण उपासना करतात. आणि मग त्या वृक्षाची उपासना म्हणजे वृक्षामध्ये तो आहे कोणतरी भूत असं समजतात आणि मग तिथं नैवेद्य देतात, बळी देतात असं काही करतात. म्हणजे हे जे आहेत प्रकार विविध ह्या काही खरं तर वास्तविक भगवान श्रीकृष्णांच्या उपासना नाहीयेत. आणि विशुद्ध सत्वामध्ये भगवान हे स्थित आहेत पहा. परमपवित्र असे भगवान आहेत आणि म्हणून जे असे जे लोक आहेत म्हणजे तर त्यांच्यासाठी श्रीमद भागवतामध्ये 4थ्या स्कंदामधला 3ऱ्या अध्यायातला 33वा श्लोक आहे. तर तिथे इतकं सुंदर वर्णन आहे की सत्वम विशुद्धम वसुदेव शब्दितम. म्हणजे जेव्हा मनुष्य शुद्ध सत्वामध्ये स्थित होतं ना तेव्हा तो वासुदेवांचं पूजन करतो. म्हणजे
आपल्या मुखात हरिनाम येण्यासाठी आपण शुद्ध सत्वामध्ये स्थित होऊन भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करणं अपेक्षित आहे म्हणजे ते हरिनाम जेव्हा येतं तेव्हा हळूहळू आपली शुद्धी होत जाते आणि मग आपण भगवानांची पूजा करतो. म्हणजे हे टप्पे आहेत आपल्या जीवनातले. म्हणजे त्रिगुणांच्या प्रभावापासून तो मुक्त झालेला असतो आणि तेव्हाच केवळ तो भगवान जे आहेत म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवानांची उपासना करतो. म्हणजे आपण इथे जमलेले सगळे जे आहेत ना हे निश्चितच भगवान जे आहेत पूर्ण पुरुषोत्तम भगवान त्यांचे अनेक जन्म भक्ती केलेले असे आपण सगळे जण म्हणजे कुठल्या ना कुठल्या पद्धतीने भगवानांच्या सेवेमध्ये भक्ती सेवेमध्ये रत असलेले सगळे इथे जीवात्मे आहेत आणि म्हणून आपण हे ऐकू शकतो हरिकथा की जेणेकरून आपल्या मुखात नाम येऊन आपण भगवत सेवेमध्ये पुढे जाऊ अशी भगवान संधी देत असतात. तर असे जे म्हणजे जीवात्मे आहेत तर तेच भगवानांची पूजा करू शकतात पहा. अन्यथा काय होतं की जे वेगवेगळ्या श्रद्धा आहेत तर त्या कशा आहेत तर त्यांच्या हृदयातल्या स्थितीनुसार आहेत. त्यांच्या हृदयात कुठल्या गुणामध्ये त्यांचं हृदय स्थित आहे तर त्यानुसार त्या श्रद्धा आहेत आणि त्यानुसार उपास्य देवता असतात त्या म्हणजे अशा मनुष्यांच्या. मग आता ह्या सगळ्यावरून आपण काय समजू शकतो की दिव्य स्वभावयुक्त व्यक्ती म्हणजे कोण तर जो शुद्ध सत्वगुणामध्ये स्थित असलेला असे कोण असतात प्रमाणित आध्यात्मिक गुरु. मग अशा व्यक्तीचा संग केल्यामुळं आपण या विविध प्रकारच्या भौतिक गुणांच्या मधून मुक्त होऊ शकतो. म्हणजे आपल्या हृदयाचं शुद्धीकरण होऊ शकतं आणि हृदयातली श्रद्धा जी आहे तर ती जी आहे तर ती शुद्ध म्हणजे आपण म्हणू वास्तविक धर्माची श्रद्धा कशी आहे? तर शुद्ध सत्वगुणामध्ये तर अशा पद्धतीनं आपलं परिवर्तन होऊ शकतं. मग आता पुढे जाऊ आपण मग त्याच्या पुढच्या स्लाइड मध्ये. हरे कृष्ण. हा मग आता जे लोक दंभ अहंकाराने असे प्रवृत्त होतात आणि शास्त्रसंमत नसलेली उग्र आणि कठोर तपस्या करतात आणि काम आणि आसक्तीने झपाटलेलेच असतात बरं का. आणि मी त्यांना मूर्खच म्हटलंय भगवानाने. आणि शरीराच्या भौतिक तत्वांचा म्हणजे तसेच अंतर्यामी परमात्म्याला सुद्धा ते कष्ट पोचवत असतात. मग त्यांना असुर म्हटलं. तर असुर म्हणजे काय जे शास्त्रसंमत आचरणच नाही करत बरोबर. उग्र कर्मच करत असतात आणि कठोर तपस्या म्हणजे जे शास्त्रामध्ये कुठं वर्णनच नाही केलंय तर अशी तपस्या म्हणजे आता पहा आध्यात्मिक उन्नती करताच उपवास करायचा असतो अशी शास्त्रांची मान्यता आहे. मग आता जे राजकीय हेतूने उपोषण करतात हे शास्त्रसंमत नाहीये. म्हणजे भगवद्गीतेनुसार अशा अंतस्थ हेतूने जर उपोषण करत असतील ना तर हे लोक आसुरीच म्हटले जातात. आपण पाहतो कितीतरी राजकारणात अंतस्थ हेतुपूर्वक हे उपोषण केलं जातं. म्हणजे सगळं शास्त्रांच्या विरुद्ध आहे. आणि याचा लाभ होत नाही त्या व्यक्तींना. म्हणजे इथे त्यांचा दंभ म्हणजे दंभ जो आहे म्हणजे अशा पद्धतीने त्यांचा म्हणजे मिथ्या अहंकार आणि काम म्हणजे विषय भोगाची जी आसक्ती तर त्यानुसार ते कर्म करत असतात. मग अशी जी कृत्य आहेत तर त्यामुळे केवळ काय होतं तर त्यांचं शरीर पंचमहातत्वांचं बनलंय. आपण आता आपल्या सगळ्यांचंच आपण हे जाणतो. मग काय होतं तर शरीरामध्ये वास करणारे परमात्मा आहेत त्या शरीराला पण म्हणजे त्या भौतिक तत्वांना म्हणजे असे जे पंचमहातत्व आहेत त्यांना आणि शरीरामध्ये वास करणारे भगवान परमात्मा त्यांना अशा पद्धतीने आपण क्लेशच पोहोचवत असतो कष्ट देत असतो. मग असे लोक असतात ते असुरी असतात. मग असे जे असतात लोक ते आपले उद्दिष्ट सिद्ध होईपर्यंत असं तप उपोषण करतात आणि अशा उपोषणांचा वेदामध्ये कुठेही उल्लेख नाही केलाय बरं का. म्हणजे आपण हा भाग समजून घेऊया. म्हणजे शत्रूच्या पक्षाला किंवा म्हणजे त्यांचा जो शत्रू वाटतो त्यांना अशा असुरी लोकांना दुसरे लोक शत्रू वाटतात त्यांच्या कार्यामध्ये अडथळा आणणारे किंवा त्यांच्या पक्षाच्या लोकांना म्हणजे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करण्यासाठी त्यांच्या इच्छा आहेत तर त्याच्याशी सहमत होण्यासाठी आपण भाग पाडण्यासाठी ते उपोषण करतात. आणि मग अशा वेळी कधी कधी ते उपोषणानं त्यांना मृत्यू होऊ शकतो. म्हणजे भगवान अशा कृत्यांना संमती देत नाहीत. हा भाग आपण समजून घेऊया. म्हणजे असे कृत्य करणारे लोक असुरच असतात. मग अशी प्रदर्शनं म्हणजे खरं तर भगवानांच्या चरणी फार मोठा अपराध आहे. त्यांचा अपमानच करत असतो आपण. भगवान हे सर्वश्रेष्ठ आहेत पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या ज्या आज्ञा आहेत त्यांचं उल्लंघन करून आपण म्हणाले ते कार्य करत असतो आणि अंतस्थ परमात्म्याचा छळ करणं म्हणजे भगवानांचा अपमानच आहे. मग अशी कृत्य जी आहेत ती वेदांची अवज्ञा करूनच आचरली जातात. मग या संदर्भात काय आहे वेदांचं म्हणणं की अशा मनस्थितीचे जे लोक आहेत म्हणजे तर
हे असुरच आहे. मग सामान्य आपल्यासारखे जे लोक आहेत त्यांनी काय केलं पाहिजे? शास्त्रसंमत आचरण केलं पाहिजे. शास्त्राच्या विधिविधानांचं पालन केलं पाहिजे. म्हणजे आज शास्त्राची उपेक्षा करतात, अवज्ञा करतात, स्वनिर्मित तप करतात. त्या मनुष्यानं गाडून घेतले स्वतःला. मग ही शास्त्रामध्ये कुठे म्हणजे अशा पद्धतीची तपस्या वर्णनच केली गेली नाहीये पहा. मग अशा असुरांचा शेवट जो आहे तर तो कसा होतो तर ते पतितच होत राहतात. काल आपण अभ्यासलं. मग असा आसुरी जे लोक आहेत तर त्यांच्या पोटी जन्म झाला म्हणजे असे जे म्हणजे बातम्या आहेत त्यांचा आसुरी लोकांच्या पोटीच जन्म होतो आणि पुन्हा पुन्हा ते जन्म घेत राहतात. मग तरी देखील म्हणजे अशा लोकांना जर प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन मिळालं तर निश्चितच ते जे आहे ते भगवत कृपा प्राप्त करू शकतात. म्हणजे असं असुरी लोक सुद्धा अशा स्थितीत त्यांना जर गुरूंची म्हणजे जी आहे आध्यात्मिक गुरु जे आहेत तर त्यांची कृपा मिळाली, त्यांचा संग मिळाला तर निश्चित त्यांच्यामध्ये पण परिवर्तन होऊन ते भगवत भक्त बनतात आणि परमगतीला प्राप्त होतात. म्हणजे ते भगवत कृपेने भगवत धामाला जाऊ शकतात. आता ते चित्रात पहा, रावणाचं चित्र आहे बरं का. तर हा जो रावण होता ना तर त्याने अशा पद्धतीचं घोर म्हणजे आपलं ताकदीचं प्रदर्शन, दंभी लोक असं म्हणतो ना आपण किंवा अहंकारी म्हणजे खोटा देखावा करणं. तर मी किती भक्त आहे अशा पद्धतीने. तर त्यांनी काय केलं की संपूर्ण कैलास पर्वतच जो आहे ना तो उचलून आपल्या दोन्ही ह्याच्यावरती धरला. मग आता त्यामुळे कसं की भगवान जे शिव आहेत तर त्यांना प्रकट व्हावं लागलं आणि तुझी काय बरं इच्छा आहे विचारावं लागलं. म्हणजे अशा पद्धतीने हे शास्त्रसंमत नसलेलं तप करत असतात. किंवा हिरण्यकश्यपूंनी काय केलं की त्यांनी हजारो वर्ष म्हणजे जे आहे तर आपले दोन हात वर करून असे उभे राहून अशा पद्धतीने तप केलं हजारो लाखो वर्ष. मग ही सगळी जे ते अघोरी तपस्या आहे ह्याचा कुठे शास्त्रामध्ये उल्लेख नाहीये. आता पुढे जाऊ आपण. मग त्याची पुढच्या स्लाइड वर हा मग आता आपण तपस्येविषयी पाहिलं, श्रद्धेविषयी. मग आता प्रत्येक व्यक्तीला आवडणारे जे आहार आहेत तर प्रकृतीचे जे 3 गुण आहेत तर त्यानुसार ते 3 प्रकारचे असतात बरं का. आणि मग यज्ञ दान तपस्या पण 3 प्रकारच्या असतात. मग आता भगवान ह्याच्यातला भेद सांगतात. आता सत्वगुणी मनुष्याचं कसं असतं? सत्वगुणी मनुष्याला प्रिय असणारा आहार जो आहे ना तर तो त्याचं आयुष्य जे आहे तर ते वृद्धिंगत करणारा असतो. म्हणजे जीवनामध्ये तो शुद्धी आणणारा असतो आणि बळ, आरोग्य, सुख आणि संतोष प्रदान करणारा असा सात्विक आहार असतो. म्हणजे असा आहार रसयुक्त, स्निग्ध, पौष्टिक, हृदयाला संतुष्ट करणारा असतो. म्हणजे केळीच्या पानावर छान सगळे पदार्थ आहेत सगळ्या चवींचे आणि खूप सात्विक असा जो आहे तर तो सत्वगुणी मनुष्याचा आहार असतो. असा आहार जो असतो तो हृदयाला संतुष्ट करणारा आणि रसयुक्त, स्निग्ध अशा पद्धतीचा पौष्टिकही असतो. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर येऊया. हरे कृष्ण. हा इथे चित्रात पहा सगळ्यांनी. सात्विक आहार म्हणजे फळं आपलं रोजचं छान जेवण व्यवस्थित सगळ्या चवींनी युक्त असं जे आहे चित्रात पहा तर हे सात्विक आहारामध्ये येतं. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढच्या स्लाइडवर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा मग आता रजोगुणी आहार कसा पहा. रजोगुणी मनुष्याला अत्यंत कडू, आंबट, खारट, उष्ण, तिखट, म्हणजे असे कोरडे पदार्थ असतात ना, किंवा असे जे दाह निर्माण करणारे असा आहार प्रिय असतो. म्हणजे असा आहार काय करतो दुःख, शोक आणि व्याधीच निर्माण करायला कारणीभूत होते. ते चित्रात पहा म्हणजे तळलेली मिरची असे अत्यंत मसालेदार असे पदार्थ किंवा असे जे कुरकुरे किंवा असे जे असतात ना पदार्थ असे जे पॅक असतात असे तर असे पदार्थ म्हणजे वेगवेगळे स्नॅक्सचे पदार्थ म्हणजे अत्यंत कोरडे असे जे दाह निर्माण करतील घशामध्ये असे पदार्थ जे असतात तर मग असे पदार्थ ग्रहण केल्यामुळे काय होईल दुःख आणि शोकच निर्माण होईल हो की नाही आणि व्याधींना पण कारणीभूत ठरेल असा आहार. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याचे पुढच्या स्लाइडवर येऊ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊ.
आता 3 तासापेक्षा जास्त म्हणजे काळ अधिक म्हणजे असं शिजवलेलं, बेचव, नासलेलं म्हणजे दुर्गंधीयुक्त फळ आहेत पाचचित्रामध्ये किंवा असं जे आहे उष्ट, अपवित्र पदार्थ जे आहे. तर हे जे आहे ते तमोगुणी लोकांना प्रिय असतं. म्हणजे आयुष्य वृद्धी करणं आणि मनःशुद्धी करणं आणि बलाची वृद्धी करणं हा भोजनाचा एकमेव उद्देश आहे. वेदामध्ये जो सांगितलाय तो. प्राचीन काळी दूध, साखर, तांदूळ, गहू, फळं, भाजीपाला तेव्हापासून उपलब्ध आहे की जो आरोग्यवर्धक आहे, दीर्घायू आहे असं सांगितलंय आपल्याला. मग सत्वगुणी अन्नपदार्थ आपण घ्यावेत खरं तर. मग असे आपण पदार्थ घेणं आवश्यक आहे. मग आता आपल्याला म्हणजे पशूंची चरबी जी आहे ती दुधापासून मिळते पहा. म्हणजे दूध, लोणी, चक्का, दुधाचे पदार्थ ह्याच्यातून आपल्याला सगळं काही मिळतं. हं. मग आता निरपराध प्राण्यांची हिंसा करायची आपल्याला गरज नाहीये. म्हणजे हिंसा करणे हा म्हणजे नरपशूंचा मार्ग आहे. डाळ, वाटाणे, गहू याच्यापासून आपल्याला खूप प्रथिने मिळतात. म्हणजे निसर्गामध्ये सगळं भगवान यांनी दिलंय. मग कडू, अतिशय खारट, अतिउष्ण, अति तिखट असे जे राजसिक पदार्थ आहेत त्यांनी जठरामधला जो रस आहे तो कमी होतो. आणि रोग निर्माण होतो. आणि मग तमोगुणी लोकांचा तर आहार शिळा म्हणजे शिळंच अन्न म्हणजे जे आपण पाहिलं ना की असे जे लोक असतात ते टीन मध्ये असलेले असे 1 महिन्याचं दूध टीन मध्ये ठेवले, 1 महिन्याचं चीज आणून फ्रीजला ठेवले, 1 महिन्याचं असं मांस आणून ठेवले, असे शिळे झालेले भरपूर शिळे झालेले पदार्थ असे जे खातात. रजोगुणी लोक साधारण रिमिक्स, रेडी टू कुक असे जे खातात ना तर ते रजोगुणी लोक. आणि मग असे जे पदार्थ आहेत खराब झालेले असे जे खातात वेगवेगळे तर हे तमोगुणी लोक. म्हणजे तामसिकांना हे नसलेलं दुर्गंधी असलेलं असेल तरी सुद्धा ते खात असतात. मग आपण खरं तर सगळ्यात प्रथम भगवानांना अर्पण केलेलं अन्न आपण म्हणजे ते ग्रहण केलं पाहिजे. आणि 3 तासांपेक्षा अधिक काळानंतरच आपण अन्न भगवानांना अर्पणही करू नये. म्हणजे आपण जे आहे ते ताजं असं अन्न भगवानांना अर्पण केलेलं आणि तो प्रसाद म्हणून ग्रहण करावा. मग आता भगवान यांना अर्पलेलं म्हणजे आणि साधू जे आहेत किंवा गुरु आहेत, आध्यात्मिक गुरूंनी ग्रहण केलेलं उष्टान्नच आपण ग्रहण करू शकतो. ते दैवी मानलं जातं, सात्विक म्हणजे शुद्ध सत्वगुणामध्ये असं. पण अन्यथा आपल्यासारखे सामान्यांचं उष्ट भोजन आपण खाऊ नये. त्यामुळे काय होतं संसर्गजन्य रोग बळावतात. आणि म्हणून तमोगुणी मनुष्यासाठी असं अन्न जरी स्वादिष्ट असलं तरी सुद्धा आपण ते ग्रहण करू नये. म्हणजे असं अशा अन्नाला सत्वगुणी मनुष्य कधी स्पर्शही देखील म्हणजे करणार नाही पहा. मग आता सर्वोत्तम भोजन कुठलं तर भगवत प्रसाद. भगवान यांना आपण जे काही म्हणजे भगवान यांनी भगवद्गीतेत सांगितलं पहा, पत्रम पुष्पम फलम तोय. म्हणजे भक्तिभावाने आपण अर्पण केलं तर भगवान जे आहे ते आपली भक्ती आणि प्रेम हे स्वीकारतात. म्हणजे भगवान आणि भक्त यांच्यामध्ये ते प्रेमाचा आदान असतं. आणि म्हणून असं जे अन्न आहे तर ते आपण ग्रहण करावं. मग शास्त्रातला आदेश काय आहे की आपण जे शिजवलंय अन्न आणि जे भगवान यांना अर्पण देखील झाले, मग असं असं जर अन्न असेल तर आणि ते शिळं झालं असेल तर ते ग्रहण आपण करू शकतो पहा. कारण हा अन्नरूपी दिव्य प्रसाद असतो श्रीकृष्णांची, त्यामध्ये लाळ मिसळलेली असते पहा. मग अन्नाला निर्जल तूप खाण्यास योग्य रुचकर बनवण्यासाठी काय केलं पाहिजे आपण भगवान यांना ते अर्पण करून ग्रहण केलं पाहिजे. भगवत प्रसाद जो आहे तो असा दिव्य स्तरावर असतो. तर पुढे जाऊ आपण. हा बघ त्याची पुढच्या स्लाइडवर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा. मग आता फळाची आकांक्षा न करणारे पुरुष आपले कर्तव्य म्हणून शास्त्रविधीनुसार जो यज्ञ करतात त्याला म्हणायचं सात्विक यज्ञ. म्हणजे फळाची कुठलीही अपेक्षा ठेवायची नाही. मग आता याचं उदाहरण म्हणून काय तर मंदिरातल्या कर्मकांडाचं उदाहरण किंवा यज्ञ कर्म. मग असं कर्मकांड भौतिक लाभाच्या हेतूने केलं जातं. मग ते सात्विक नाही असू शकत. पण कर्तव्य म्हणून जर आपण मंदिरात गेलो आणि तिथं भगवान यांना वंदन केलं, सगळेजण भगवान यांच्याकडे मंदिरात का जातात? मला चांगली नोकरी लागावी, मला चांगली बायको मिळावी, म्हणजे असे विविध है ना, मला अजून प्रमोशन मिळावं, असे सगळे आपल्या इच्छाच घेऊन जातो. ह्याला म्हणायचं कर्मकांड, सकाम इच्छेसाठी घेतो किंवा असे यज्ञ पूजा आपण जे करतो. पण खरं तर आपण काय करायला पाहिजे, भगवान यांना भेटण्यासाठी, भगवान यांचं ते घर आहे वैकुंठ आहे, ते भगवान उपस्थित असतात आपल्या सगळ्या शक्तीनिशी. तर त्यांना वंदन करण्यासाठी आपण पुष्प, नैवेद्य, भगवान यांच्यासाठी फळं घेऊन जाऊन त्यांना अर्पण केली पाहिजे. म्हणजे प्रत्येकाला वाटतं की भगवान यांची आराधना करायला जायचं म्हणजे ते व्यर्थच आहे. खरं तर भगवान यांना भेटण्यासाठी आणि भगवान यांना संतुष्ट करण्यासाठीच आपण मंदिरात गेलं पाहिजे. पण प्रत्येक जण आपल्या इच्छा घेऊन जातो, आर्थिक लाभासाठी जातो. मग हे शास्त्रसंमत आचरण नाहीये. म्हणून अर्चविग्रहाला जाऊन दंडवत घालावं आपण, त्यासाठी मंदिरात गेलं पाहिजे. असा जो व्यक्ती आहे तो मग सत्वगुणामध्ये स्थित होईल पहा.
आणि शास्त्रविधींचं पालन नाही, आपण भगवानांना प्रणाम करणं, दंडवत घालणं, यासाठी आपण मंदिरात जाणं आवश्यक आहे. मग असा शास्त्रविधीनुसार जो यज्ञ असतो की ज्याद्वारे भगवान यांची संतुष्टी एवढी आपण इच्छा आपली असते, तर तो तेव्हा सात्विक यज्ञ होतो. आता पुढे जाऊ आपण पुढच्या स्लाइडवर. हा, मग आता जप यज्ञ जो आहे तर तो कसा आहे, भगवान यांच्या संतुष्टीसाठी आपण तो जप करतो भगवान यांच्या पवित्र नामाचा. मग ह्याला काय म्हणायचं, यज्ञानाम जप यज्ञ असे जे ते भगवान स्वतः आहेत बा. मग जप यज्ञ हा सर्वश्रेष्ठ आहे. मग आता जे दंभापोटी किंवा भौतिक लाभ मिळावा म्हणून यज्ञ करत असतात, मग त्याला म्हणायचं राजसिक यज्ञ. म्हणजे कर्मकांड आणि हे यज्ञ जे स्वर्ग लोकात स्थान मिळावं, उच्च लोकात स्थान मिळावं असं लाभासाठी केले जातात, हे राजसिक यज्ञ. आता पुढे जाऊ आपण. हा, मग पुढच्या श्लोकावर. हा, मग आता शास्त्रविधीची जी उपेक्षाच करतात, प्रसाद बिलकुल वितरित करत नाहीत, न मंत्रोच्चारण करतील, न उपाध्याय, न दक्षिणा देतील, श्रद्धा रहित यज्ञ असतो. मग त्याला म्हणायचं तामसिक. म्हणजे श्रद्धा जी आहे तामसिक, ती अश्रद्धाच असते खरं तर. आणि कधी कधी काय करतात लोक की धनार्जनासाठी देवतेची उपासना किंवा भगवान यांच्यावर त्यांचा विश्वास नसतो अशा आसुरी लोकांचा, पण ते भगवान यांची जी आहे तर ती ऐश्वर्य जी आहेत त्याचा उपभोग घेत असतात. मग मग ते धन हे जे आहे भगवान यांच्याकडून मिळण्यासाठी शास्त्रविधीचं उल्लंघन करून, म्हणजे मनोरंजन वेगवेगळं अशा पद्धतीने कार्य करण्यात व्यर्थ वेळ वाया घालवतात. असं धार्मिकतेचं ते प्रदर्शन जे करत असतात ना, या ते तामसिकच असतं. आसुरी प्रवृत्ती जे आहे ते त्याचे लोक असे असतात ना, म्हणजे त्याच्यापासून त्यांना काही लाभ होत नाही. पण पहा इथे म्हणजे शास्त्रविधींची उपेक्षा करून संध्याकाळच्या वेळी तो असा भस्मासूर बसला आणि तो काय करतोय, आपलं जे धड आहे ते कापून भगवानांना अर्पण करायचा प्रयत्न. मग ही सगळी कशी आहे, शास्त्र संमत ही जी आहे तर ही तपस्या नाही किंवा हा यज्ञ पण शास्त्र संमत नाही आहे. मग असे जे असतात ते केवळ आपल्या धार्मिकतेचे प्रदर्शनच करणारे लोक असतात. मग त्याचा मानव समाजाला बिलकुल लाभ होत नाही. मग असे जे लोक असतात ते आसुरी असतात. मग पुढे जाऊ आपण. हा, माताजी पुढची स्लाइड घेऊ. हा, मग आता भगवान जे आहेत तर त्यांना त्यानंतर जे ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण वर्णाचे जे लोक आहेत, किंवा आध्यात्मिक गुरु, म्हणजे जे आहेत किंवा माता पित्यांसारखे ज्येष्ठ व्यक्ती, ह्यांची पूजा करणं म्हणजे आणि पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य, अहिंसा, ह्याला शारीरिक तप म्हणजे. म्हणजे आता आपण हा भाग समजून घेऊ की मनुष्याने देवदेवता किंवा सिद्ध विद्वज्जन किंवा ब्राह्मण जे आहेत म्हणजे जे उच्च स्तरावर आहेत भक्तीमध्ये आणि ब्राह्मण वर्णामध्ये आहेत असे आध्यात्मिक गुरु, माता पिता, ह्यांना आपण काय केलं पाहिजे, म्हणजे असे जे वेद पारंगत आहेत तर त्यांना आपण वंदन केलं पाहिजे. सर्वांना योग्य तो सन्मान दिला पाहिजे, आपली अंतर्बाह्य शुची ठेवली पाहिजे. आणि आचरण आपलं अगदी सरळ ठेवलं पाहिजे. आपल्या मनात किंतु परंतु कुठले संशय कपट असता कामा नये. हा, आणि मग वैवाहिक जे जीवनामध्ये जे गृहस्थाश्रमामध्ये आहेत तर त्यांनी आपल्या पत्नी सोडून कुठेही आपले लैंगिक संबंध ठेवू नयेत. म्हणजे विवाहांतर्गत जे असे आपल्या पत्नीशी लैंगिक संबंध असतात हे शास्त्रसंमत मानले जातात. आणि हे जे आहे आचरण तर ते काय आहे तर गृहस्थाश्रमातलं हे ब्रह्मचर्य मानलं जातं पा. मग ह्याला म्हणायचं शरीराची तपस्या. मग आता दंडवत आपण घालतो तर कसं घातलं पाहिजे, तर आपण आपल्या 8 अंगांनी म्हणजे घातलं पाहिजे. म्हणजे जे आता प्रभूजी आहेत तर त्यांनी 8 अंगांनी घातलं पाहिजे. तर त्याला दंडवत प्रणाम असं म्हणतात किंवा साष्टांग नमस्कार जो घालतो आपण. 8 अंग कुठली आपली, तर आपले जे हात आहेत म्हणजे आपले मनगट, आपली कोपर ही जी आहेत तर ही टेकतात. आपण दंडवत घालतो तेव्हा, पुरुष दंडवत घालतात तेव्हा. त्यानंतर छाती, त्यानंतर पोट, गुडघे आणि घोटे हे टेकतात. तर ही 6 झाली अंग. आणि आपली हनुवटी आणि आपलं नाक टेकतं, त्यामुळे काय होतं, आपलं कपाळही टेकतं. तर ही 8 झाली म्हणजे सगळी मिळून 8 अंग. 8 अंगांनी जो नमस्कार असतो, अष्टांग प्रणाम तर तो साष्टांग नमस्कार किंवा दंडवत. म्हणून प्रभूजी जे आहेत ते दंडवत प्रणाम म्हणतात. प्रभूजींनी दंडवत घालावं, माताजींनी पंचांग प्रणाम घालावा म्हणजे आपली 5 अंग टेकून. तर आपले गुडघे आणि त्यानंतर आपलं पोट आणि त्यानंतर आपले हात, कोपर आणि त्यानंतर हनुवटी आणि नाक. तर ही 5 अंगांनीच आपण दंडवत घालावा माताजींनी. माताजी करतात त्याला म्हणायचं पंचांग प्रणाम आणि प्रभूजी करतात तो दंडवत प्रणाम असतो. मग आता
आपल्याला कोणाला संबोधन वापरायचे, आपले गुरु आहेत किंवा शिक्षागुरु आहेत, तर दीक्षागुरु आहेत, आपल्यापेक्षा उच्च स्तरावरचे साधक आहेत, तर माताजींनी त्यांना संबोधन करताना सादर प्रणाम म्हणावं, प्रभूजींनी दंडवत प्रणाम म्हणावं. कारण किंवा आपण जर संबोधन वापरतोय तर त्यावेळेला आपण ती कृती अपेक्षित असते, म्हणजे ती कृती जर आपण करू शकत नसू तर आपण त्यावेळेला सादर प्रणामच म्हणावं. माताजी असतील, प्रभूजी असतील, कोणी आपण जेव्हा दंडवत घालून ती कृती करतो तेव्हा दंडवत प्रणाम म्हणावं, किंवा पंचांग प्रणाम घालण्याची कृती करतोय ना तर त्यावेळेला पंचांग प्रणाम म्हणावं माताजींनी. आणि समजा जर म्हणायचं असेल तर मानस ती कृती करण्याचा भाव ठेवून म्हणावं, दंडवत प्रणाम किंवा पंचांग प्रणाम. अशा पद्धतीने आपण आचरण करू शकतो. आता पुढे जाऊ. हा माताजी पुढच्या श्लोक. हा हा माताजी श्लोक वाचूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनद्वेगाकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तपोच्यते. हा, हा. खूप खूप धन्यवाद माताजी. तर आता इथे आपण समजून घेऊया की काय सांगितलंय, तर सत्यम प्रिय हितंचेत, म्हणजे सत्य प्रिय हितकारक, हा, आणि इतरांना क्षुब्ध म्हणजे न करणारे, म्हणजे इतरांना दुःख न देणारे असे शब्द बोलणं, आणि नियमितपणे वेद पठण करणं, ह्याला म्हणायचं वाचेचं तप, म्हणजे आपल्या वाणीचे तप. मग आता अनुद्वेग करम वाक्य म्हणजे काय, की एखाद्याला आपले शब्दच असतात की एखाद्याला दुःख देतात, एखाद्याला खचवतात, एखाद्याला उत्साह देतात, एखाद्याला प्रेरणा देतात, हो की नाही. आणि एखाद्याला आपले शब्दच असतात की ते आनंद देतात. मग असे आपले शब्दच आहेत. मग आपले शब्द कसे पाहिजेत, आपण एखाद्याला दुःख होईल इतकं आपण, म्हणजे असं अशा पद्धतीने एखाद्याचं मन दुखावलं जाईल असं बोलू नये. पण गुरु जे आहेत ते आपल्या शिष्याला उपदेश करत असताना सत्य बोलू शकतात, म्हणजे सत्य बोलावं, पण ते इतरांचं मन दुखावलं जाईल इतकं पण सत्य बोलू नये. म्हणजे त्याला म्हणजे त्याच्यासाठी जितकं हितकारक आहे इतकंच सत्य बोलावं. पण याचा अर्थ त्याला म्हणजे खोटं पण आपण सांगू नये. अशा वेळी आपण शांत राहणं चांगलं, जितकं जेवढं आवश्यक आहे तेवढं सांगून. मग शिष्य नसलेल्यांना आपण, गुरूंनी जर असं सत्य सांगितलं आणि त्या म्हणजे अशा पद्धतीनं बोललं तर त्याला दुःख होईल. मग असं कधी अशा पद्धतीनं म्हणजे असंही कधी बोलू नये. म्हणजे काय, की ही वाचिक तपस्या आहे, म्हणजे मनुष्यांना पहिल्यांदा निरर्थक बोलू नये. शास्त्रसंमत बोलणं हीच आपली आध्यात्मिक स्तरावर बोलण्याची पद्धत आहे. आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अशीच विधानं आपण करावीत, आणि त्याच्या पुष्टीकरता शास्त्रातले दाखले आपण द्यावेत. आणि ते आपण लक्षात ठेवण्यासाठी म्हणजे आपण काय करावं, वेदांचा अभ्यास, शास्त्रांचा अभ्यास असं करावा. म्हणजे आपलं बोलणं कसं पाहिजे, कर्णमधुर असलं पाहिजे, ऐकल्यावर प्रत्येकाला ते खूप मधुर वाटलं पाहिजे. हा. आणि आध्यात्मिक चर्चेद्वारे अशी आध्यात्मिक चर्चा आपली असावी इतरांशी सुद्धा, की त्याद्वारे त्या व्यक्तीलाही लाभ होईल आणि इतर चार लोकांनाही लाभ होईल. म्हणजे असा व्यक्ती म्हणजे अशी व्यक्ती आणि अशा लोकांशी आपली चर्चा व्हावी, आणि ती अशा पद्धतीनं व्हावी की त्याचा लाभ जो आहे तो तो म्हणजे सर्वांनाच व्हावा. समाजाच्या उन्नतीसाठीच या चर्चा घडाव्यात पहा. स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि स्वतःचा खोटा अहंकार जो आहे तो सिद्ध करण्यासाठी, आणि मी कसं श्रेष्ठ आहे सिद्ध करण्यासाठी असं चर्चा असून येत पहा. आणि वेद जे आहेत ते अमर्याद आहेत. मग त्यासाठी आपण त्याचं नियमित अध्ययन पठण करणं आवश्यक आहे. मग ह्याला म्हणायचं वाचिक तप. मग आता पुढे जाऊ. युधिष्ठिर महाराज जे आहेत तर त्याचं सुंदर उदाहरण आहे. त्यांचं बोलणं इतकं छान असायचं, संयमित असायचं, आणि जितकं जे आवश्यक आहे तितकंच. किंवा भगवान श्रीरामांची वाणी कशी मधुर आहे पहा, आणि जितकं आवश्यक आहे तितकं तितकंच भगवान जे आहेत ते बोलत असत. मर्यादा पुरुषोत्तम त्यांना म्हणतात भगवान श्रीरामांना. ह्याचं कारण हे आहे. म्हणजे बोलणं म्हणजे मधुर, म्हणजे खूप मधाळ वाणीनी म्हणजे नाटक करून नाटकी बोलणं नाही करायचं आपण. तर आपला टोन बोलण्याचा आणि आपलं बोलण्याची पद्धत ही अशी असली पाहिजे की त्याद्वारे समोरच्या व्यक्तीशी आपल्याला त्याच्याशी संपर्क साधता आला पाहिजे, त्याच्या मनाशी, हृदयाशी. तर ह्याला मधुरवाणी म्हणतात. मग अशी मधुरवाणी भगवान श्रीरामांची होती. आता पुढे जाऊ आपण. हा.
मग आता समाधान, सरळपणा, गांभीर्य, आत्मसंयम आणि जे भावशुद्धी आहेत हे मानसिक तप आहे, म्हणजे मनाचं तप. मग आता मनाचं तप म्हणजे काय, की मनाला इंद्रिय तृप्तीपासून विरक्त करायचं. मग मनुष्याच्या मनाला त्यांनी काय केलं पाहिजे, योग्य प्रशिक्षण द्यायला पाहिजे. आता मनाला प्रशिक्षण द्यायचं म्हणजे काय, मनामध्ये खूप विचार असतात आणि मन एका विचारातून दुसऱ्या विचाराकडे जात असतं. मग आता मनामध्ये योग्य प्रशिक्षण देऊन त्याला गंभीर केलं पाहिजे. यासाठी कृष्ण भावनेमध्ये आपण आलं पाहिजे. मग कृष्ण भावनेमध्ये आल्यानंतर आपण इंद्रिय तृप्तीमुळे विचलित नाही व्हायचं. मग आपल्या स्वभावाचं शुद्धीकरण करण्यासाठीच कृष्ण भावना भावित आपण होणं आवश्यक आहे. मग इंद्रिय उपभोगाचं चिंतन जे आहे त्यापासून मनाला जर आपण दूर ठेवलं तर आपलं जे मन आहे तर त्याला समाधान मिळतं. मग आता इंद्रिय भोगाचं चिंतन आपण जेवढे करू ना तितकं आपलं मन तृप्त होतं पहा. म्हणजे ती लालसा कधी संपतच नाही. मग ह्यासाठी आपण काय करायला पाहिजे, आणि आता मन काय करत असतं, आपल्याला वेगवेगळे इंद्रिय भोगाचे जे गोष्टी आहेत तर त्यांचं गत अनुभवांचा साठा असल्यामुळे तिकडं प्रवृत्त करत असतं. मग आता आणि इंद्रिय जे आहेत तर ती जे आहेत ती इंद्रिय विषयांकडे धावत असतात. मग आता मनाला आपण काय केलं पाहिजे, भगवत कथेमध्ये, हरिकथेमध्ये संलग्न केलं पाहिजे. अशा छान कथा ऐकल्या पाहिजेत भगवानांच्या, वेद, पुराण, महाभारत अशा कथांमध्ये आपण जर स्वतःला संलग्न केलं तर वैदिक ज्ञानामुळे आपली हृदयाची शुद्धी होते. म्हणजे कृष्ण कथाच आपण पुन्हा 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 ऐकून आपली प्रत्येक वेळी हृदयाची शुद्धी होते पहा. आणि ती नित्य नूतन वाटते. मग मनामध्ये असं दुटप्पीपणा नाही, दुजाभाव असू नये, म्हणजे बाहेर एक आणि आतमध्ये एक. सरळपणा हवा आणि इतरांचं पण हित चिंतलं पाहिजे. म्हणजे जो भक्त आहे ना उच्च कोटीचा, तो नेहमी इतरांचं हित चिंततो. म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये लाखो हजारो वैगुण्य असेल पटीनं, तर त्यातला एक चांगला गुण कुठला मिळतोय का हे भक्त पाहतो. आपलं उलट असतं, आपण इतरांच्या दोषावरच केंद्रित होतो, ते दोषच आपण पाहतो, मग त्याचंच आपण चिंतन करतो, मग तेच आपल्यामध्ये येतील. म्हणून आपल्याला भेटलेले व्यक्तीचे जे चांगले गुण आहेत तर ते आपण पाहायचे आणि त्याच्यावर चिंतन करायचं. तर काय होईल, तर आपल्यामध्ये चांगले गुण येतील पहा. मग अशा पद्धतीने आपण कृष्ण भावनेमध्ये आत्मानुभूतीच्या स्तरावर येणं आवश्यक आहे. मौन म्हणजे काय, की जे निरर्थक आहे ते बोलायचं टाळायचं. जे काही बोलायचं ते कृष्णाविषयी, कृष्ण सेवेविषयी आपण बोललं पाहिजे. मग अशा पद्धतीचं जे असतं ते कृष्ण भावनेतलं मौन असतं. मग इंद्रिय भोगापासून विरक्त व्हायचं म्हणजे काय, आत्मनिग्रह कधी येईल, जेव्हा आपलं प्रत्येक इंद्रिय भगवत सेवेमध्ये, जसं अमरीश महाराजांचं प्रत्येक इंद्रिय भगवत सेवा करायचं. मग अशा पद्धतीनं आपण मनाचा निग्रह केला पाहिजे. मग ती विरक्ती येईल. मग व्यवहारामध्ये सरळ साधा असं आपल्यामध्ये, किंतु परंतु कपट असं, शंका असं काही असू नये पहा. मग आपलं त्यामुळे काय होतं, जीवन शुद्ध होतं. मग हे सगळं मानसिक तप. मग ह्याचं उदाहरण म्हणजे शुकदेव गोस्वामी. ते मातेच्या गर्भामध्ये होते आणि ते 15 वर्ष गर्भामध्येच राहिले, बाहेर आले नाहीत. मग श्रीकृष्णाने सांगितलं की तू मुक्तात्मच आहेस, तर तू ये असं सांगितलं. मग ते आले. मग ते जेव्हा आले तेव्हा 15 वर्षाचे युवक होते, पाय चित्रात पहा सगळ्यांनी ते. कसे होते, मातेच्या गर्भातनं बाळ कसं येतं, नग्नच येतं ना, मग तसे ते म्हणजे ते वस्त्राविना होते आणि ते बाहेर पळत सुटले. मग ते मुक्तात्मा होते. तिथं काळ्या सुजारी स्त्रिया ज्या आहेत त्या आपले कपडे ठेवून, साड्या ठेवून असे आंघोळ करत होत्या. मग त्यांना काहीच नाही वाटलं त्या स्त्रियांना, ते तिथून बाहेर पडून चालत गेले. पण पाठीमागून व्यासमुनी आले. आपला मुलगा जो आहे तर त्याला, म्हणजे तो पुढे धावतोय तर त्याच्या पाठून ते येत होते. त्याला हाक मारत. तर त्यावेळेला त्यांनी आपल्या अंगावरती वस्त्रे ओढून घेतली. म्हणजे याचा अर्थ काही व्यासमुनी जे आहेत तर त्यांच्याकडून कुठलं चुकीचं कृत्य झालं नव्हतं. व्यासमुनी हे गृहस्थाश्रमामध्ये आहेत आणि गृहस्थाश्रमामधल्या व्यक्ती जे आहेत तर त्यांचा भाव वेगळा असू शकतो, पण हा जो आहे तो मुक्तात्मा आहे आणि ह्याचे भाव पाहून त्यांनी हे जाणलं स्त्रियांनी आणि त्याद्वारे त्यांनी काय केलं, त्याची म्हणजे भावाची शुद्धी पाहून जे आहे तर त्या तशाच विहार करत राहिल्या पाण्यामध्ये. पण व्यासमुनींना पाहून ते गृहस्थाश्रमात आहेत म्हटल्यावरती त्यांनी काय केलं, म्हणजे सामान्य स्त्रियांनी आपले जे वस्त्र आहेत ते जे आहेत ते अंगावरती घेतले. अर्थात हा व्यासमुनी हे उच्च कोटीचे भगवानांचे भक्त आहेत, भगवानांचा शक्तिवेश अवतार आहे. त्यामुळे त्यांना कुठली वासना, आसक्ती, कामना हा प्रश्नच तिथे येत नाही. पण गृहस्थाश्रमामध्ये एखादी व्यक्ती असेल तर तिथे हा संस्कार आहे. हा पण एक भाग आहे की अशा ज्येष्ठांचा सन्मान करण्यासाठी ही वस्त्र जे आहे ते अंगावर घेतले जातात. पण तेच एक मुक्तात्मा जेव्हा समोरून गेला तर त्यावेळेला काय झालं, त्या स्त्रियांनी आपलं म्हणजे वस्त्र नव्हतं तरी देखील त्यांना लज्जा किंवा असं काही वाटलं नाही. याचं कारण काय, भावशुद्धी, भावाच्या स्तरावर ते शुद्ध होते. आता पुढे जाऊ आपण. हा मग
मग आता भौतिक लाभाची आकांक्षा न ठेवता आणि केवळ परमेश्वर प्राप्तीसाठी म्हणजे अशा पद्धतीनं जे काही कर्म करण्यात येतं तर आणि ते दिव्य श्रद्धेनं केलं जातं भगवान यांच्या विषयीच्या तर ह्या म्हणजे अशा पद्धतीनं जे केलं जातं तर त्याला म्हणायचं सात्विक तप असं म्हणतात. मग आता वृंदावनची परिक्रमा करतात भगवत भक्त कार्तिक महिन्यामध्ये वृंदावन परिक्रमा करतात, गोवर्धनची परिक्रमा करतात आपल्या गुरूंसोबत अनेक भक्तांसोबत, साधू संग करतात किंवा मायापूर धामाची परिक्रमा करतात, 9 द्वीप आहेत तिथं त्यांची परिक्रमा. मग हे काय आहे तर अशा पद्धतीचं सात्विक तप आहे. आता पुढे जाऊ आपण काय म्हणतात पुढच्या श्लोकावर. आता सत्कार मान पूजा व्हावी म्हणून दंभानं जे केलं जातं त्याला म्हणायचं राजसिक तप. म्हणजे ते अस्थिर असतं आणि क्षणिक असतं. म्हणजे आपल्याला मान मिळावा म्हणून तिथे आपण देणगी द्यायची, मग त्यांनाच सांगायचं माझे पाय धुवून घ्या म्हणून. मग अशा पद्धतीचं जे आचरण करतात म्हणजे अशा कृत्रिम योजना आखतात आपला सत्कार मान पूजा होण्यासाठी, मग ह्यांना म्हणायचं राजसिक. मग इथे पहा उदाहरण आहे इथे. मग असे जे राजकीय स्तरावर अशा पद्धतीनं लोकांचा सन्मान केला जातो, मग सांगतात म्हणजे की म्हणजे माझी पूजा करा किंवा माझा सत्कार करा, म्हणजे या कुठल्या तरी अपेक्षेने लाभाने जे केलं जातं ना तर ते जे आहे तर ते राजसिक स्तरावरच तप मानलं जातं. मग आता पुढे येऊ आपण. मग आता इथे पहा की आपल्या आत्म्याला म्हणजे आत्मस्तरावर म्हणजे त्याला कष्ट देऊन आत्म्याला पीडा देऊन इतरांच्या विनाशासाठी आणि इतरांना व्यथित करण्यासाठी मूर्खपणे जे केलं जातं त्याला तामसिक तप म्हणायचं. म्हणजे हिरण्यकशिपू सारख्या राक्षसाने काय केलं अविवेकी तप केलं पहा. म्हणजे अमर होऊन त्याला देवतांचा पराजय करायचा होता. आणि त्यासाठी त्याने खडतर तपस्या केली पाहिजे चित्रात पहा. आणि मग वरदान प्राप्त करण्यासाठी ब्रह्म म्हणजे त्याचं इतकं तप घडलं की म्हणजे आता सगळे देव चिंतित झाले. मग ब्रह्माजींकडे त्यांनी वरदान प्राप्तीसाठी म्हणजे ब्रह्माजींना यावं लागलं त्याला आता वर देण्यासाठी, वरदान प्राप्तीसाठी याचना केली. मग भगवान यांनी त्यांचा शेवटी संहार केला. मग अशक्यप्राय गोष्टीसाठी जे अशा पद्धतीची तपस्या करतात ते तामसिक तपस्या. त्याचं हिरण्यकश्यपू हे उदाहरण. आता पुढे जाऊ आपण. थांबा त्याच्या पुढच्या स्लाइड. मग आता कर्तव्य म्हणून म्हणजे योग्य व्यक्तीला योग्य स्थळी वेळी आणि प्रत्युपकाराची भावना किंवा अपेक्षा न करता दिलेलं जे दान असतं. आता दानाचे प्रकार अभ्यासतो आपण ते सात्विक. म्हणजे काय की आध्यात्मिक कार्यामध्ये संलग्न असलेल्या व्यक्तीला आपण नेहमी दान द्यावं बा. म्हणजे अविवेकाने आपण दान देऊ नये. ते शास्त्रसंमत नाहीये. वेदामध्ये काय सांगितले दान धर्म कुठे करावा एखाद्या तीर्थक्षेत्री, चंद्रग्रहणाच्या सूर्यग्रहणाच्या वेळी खूप पवित्र मानलं जातं किंवा महिन्याच्या शेवटी किंवा योग्य ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीला आता असा मिळणं अवघड आहे. वैष्णव आपल्याला नक्की मिळू शकतील जे कृष्ण भावनेमध्ये आहेत, कृष्ण भक्ती करतात. ओके नाही, मंदिरामध्ये दिलं जातं. मंदिराला दिलेलं दान आहे. आता रामनवमी सारखं पवित्र दिवस आहे की भगवान यांचा त्रेतायुगामध्ये जन्म झाला, भगवान हे मनुष्य अवतारात जन्म घेऊन अवतरले. मग अशा पवित्र दिनी आपण मंदिरामध्ये दान करणं खूप उत्तम मानलं जातं मंदिर कार्यांसाठी. मग किंवा वैष्णवांना किंवा भगवान यांचे जे ग्रंथ आहेत तर त्यांचं दान असं विविध प्रकारे आपण करू शकतो हो की नाही. भगवान यांच्या सेवेसाठी विविध प्रकारे दान करू शकतो. मग निर्धनांना काही दान दयाभावनेनं दिलं जातं. पण असं जे दान आहे त्याने काही आध्यात्मिक लाभ होत नाही. म्हणजे काय पात्र अपात्र याचा विचार न करता दान देणं हे काही वेदसंमत मानलं जात नाही. आता तर भगवद्गीता जी आहे त्याचं वितरण केलंय. मग त्याद्वारे काय होईल सगळ्यांना लाभच होईल हो की नाही. मग असं जे दान आहे ना तर ते सात्विक दान मानलं जातं. पुढे जाऊ आपण. मग मग इथे आता पहा म्हणजे जे दान आहे तर ते म्हणजे प्रत्युपकाराची अपेक्षा ठेवून फळाची आशा ठेवून आणि संकुचित वृत्तीनं केलं जातं. या दानाला राजसिक दान. मग आता चित्रात पहा या व्यक्तीने काय केलंय थोडासा भाजीपाला गरीब व्यक्तींना दिलाय आणि लगेच तो मोबाईल मधून सेल्फी काढतोय की तो फोटो तो सोशल मीडियावर टाकणार आणि मी कसं चांगलं कार्य केलंय सगळीकडे आपली प्रसिद्धी करणार. म्हणजे अपेक्षा ठेवून फळाची दान केलं जातं. म्हणजे त्याला अपेक्षा असते की आपला सत्कार मान पूजा आपल्या लोकांनी चांगलं म्हणावं यासाठी. म्हणजे त्याचं उदाहरण म्हणजे पहा म्हणजे रुग्णालयामध्ये फळ वाटप कार्यक्रम असतो. तिथं म्हणजे तिथं जी फळं वाटायला गेलेली असतात ना बऱ्याचदा असा अनुभव आला टीका करणे हा हेतू नाही. तर तिथं फळ वाटप कार्यक्रम असतो तर वाटपचा जो फोटो घेण्यासाठी लोक असतात ना ते फळापेक्षा ती फळं सुद्धा कमी असतात.
म्हणजे फळं डझन भरत असतात, पण तिथं 25-30 लोक फोटो काढायला आलेले असतात. मग ह्याला म्हणायचं अशा पद्धतीचं राजसिक जे आहे तर ते दान. म्हणजे त्यांना आपलं प्रसिद्धी, सत्कार, मान हे अपेक्षित असतं. फळाची अपेक्षा ठेवून ते केलं जातं. तर पुढे जाऊ. हा, मग आता असं जे दान आहे की अयोग्य स्थळी अयोग्य म्हणजे वेळी म्हणजे असं जे अकाली म्हणजे अपात्र व्यक्ती आता हा व्यक्ती पहा इकडे जे आहे तर तो म्हणजे एखादं दुकान आहे अशा मद्य वगैरे त्याच्या पायऱ्यावर लिफ्ट शेजारी असं बसलाय आणि तो म्हणतोय की मला मदत हवी मला लग्नासाठी मदत हवी म्हणतोय पण तो धूम्रपान करतोय. मग अशा अपात्र व्यक्तीला आपण दिलं आणि आता ते मागतोच आहे म्हणून अनादराने दिलं अवहेलनापूर्वक तर ह्या दानाला तामसिक दान म्हणतात म्हणजे त्याचा लाभ नाही होत आपल्याला. हा, म्हणजे असे जे लोक आहेत ते मद्यपानच करतील असे पैसे मिळाले असं दान मिळालं तर किंवा द्यूतच खेळतील. हो की नाही. मग असे जे दान आहे ते लाभप्रद होत नाही उलट आपण पापी लोकांना प्रोत्साहन दिलं त्यांच्या पापात सहभाग केला असं होईल आणि म्हणून अशा व्यक्तीला अनादराने अवहेलनापूर्वक दान जर आपण दिलं तर ते तामसिक दान होईल त्यापेक्षा आपण न देणं योग्य. आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याच्या पुढच्या स्लाइड मध्ये हा, मग सृष्टीच्या आरंभापासून ओम तत्सत हे 3 शब्द परमसत्य म्हणजे भगवान यांना निर्देश करण्यासाठी योजले जातात आणि भगवान यांच्या संतुष्टीसाठी यज्ञ करताना हे ओम तत्सत या शब्दांचं उच्चारण केलं जातं. म्हणजे ओम तत्सत हा जो आहे तर हा शब्द म्हणजे हा शब्द उच्चार जो आहे तर किंवा म्हणजे हा जो आहे तो पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांच्यासाठी केला जातो. म्हणजे सगळ्या कृती ज्या आहेत त्या आपल्या आध्यात्मिक उन्नतीची साधने बनतात ज्यावेळेला आपण ओम तत्सत म्हणतो त्यावेळेला. मग आता विशेष करून पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे ना हे निर्देश करणारे शब्द आहेत. म्हणजे आपण दान यज्ञ जे काही करतो आपल्या म्हणजे जे काही आचरण असतं तर त्यावेळेला आपण ते करताना ओम तत्सत म्हणलं तर काय होतं की ते भगवान यांना अर्पित होतं. पहा म्हणजे ओम तत्सत जेव्हा आपण उच्चारण करतो कुठलंही कर्म करून तर ते भगवान यांच्या प्रित्यर्थ होतं आणि म्हणून तप दान यज्ञ करतो तेव्हा ते कर्म मग कृष्ण भावना भावित होतं आणि मग कृष्ण भावनेमध्ये काय होतं की आपण अशा पद्धतीनं आचरण कृष्ण भावनेचं केलं तर भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. पहा आता पुढे जाऊ. हा, मग पुढच्या स्लाइड मध्ये त्याच्या पुढची स्लाइड घेऊ. हा, नाही नाही ही बरोबर होती स्लाइड मध्ये त्याची मला असं वाटलं झाले तीच घेऊ 24 श्लोकची. तर आता ओम तत्सत हे जे शब्द आहेत तर त्यापैकी ओम जे आहे तर ते तद्विष्णू म्हणजे काय तर विष्णूंचे चरण कमल आहेत. परमम पदम असं म्हणजे ऋग्वेदावरून तो शब्द आहे. तर ते विष्णूंचे चरण कमल म्हणजे काय तर भक्तियोगाचं परमसार मानलं जातं. मग आता भगवान यांच्या प्रित्यर्थ सगळी कर्म जेव्हा केली जातात तर त्यावेळेला काय होतं निश्चितपणे ते कर्म जे आहे ते कृष्ण भावना भावित कर्म होतं. आणि मग आता परमेश्वर प्राप्ती करण्यासाठी शास्त्रोक्त विधिविधानानुसार यज्ञ दान तप केलं तर म्हणजे असे जे करणारे साधक आहेत तर ते सगळ्या कर्मांची सुरुवात जे आहे ते ओंकारापासून करतात. मग फळांची इच्छा न करता मनुष्याने तत् या शब्दाद्वारे काय केलं जातं तर तप आणि दान या विविध क्रिया ज्या आहेत त्या आपण कराव्यात. म्हणजे भौतिक जंजाळातून आपण मुक्त होतो 3 गुणांनी आपण बांधले नाही जात ह्यासाठी तत् या शब्दाचा वापर केला जातो. म्हणजे भगवान यांच्यासाठी ते अर्पण केलं जातं. म्हणजे जसे गोपीजन आहेत तर त्यांनी भगवान यांच्यासाठी प्रत्येक कर्म केलं. आता भौतिक लाभासाठी आपण कर्म करू नये भगवत धामाची प्राप्ती करण्यासाठी भगवान यांना संतुष्ट करण्यासाठी आपण कर्म करावं ह्यासाठी तत् हा शब्द वापरला जातो. आता पुढे जाऊ आपण. मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. हरे कृष्ण. हा, मग परम सत्य म्हणजे काय तर ह्याच्या आधीचे माताजी हरे कृष्ण. परम सत्य म्हणजे काय तर भक्तिमय यज्ञाचं उद्दिष्ट जे आहे तर ते परम सत्य म्हणजे काय तर भगवान यांची प्राप्ती करणं. सत्य या शब्दाने काय दाखवलं जातं तर भगवान जे आहेत तर यांच्याविषयी म्हणजे जे शब्द आहे तर सद्भावे म्हणजे परब्रह्माच्या भावाने म्हणजे आणि साधू भावे म्हणजे भक्ताच्या भावाने. मग आता सत असं म्हटलं जातं यज्ञ करताना आहे कारण तो चांगलं कार्य करत असतो आणि मग परब्रह्माच्या म्हणजे भगवान यांच्या संतुष्टीसाठी आत्मा ब्रह्म आहे तर भगवान परब्रह्म आहेत मग परब्रह्माच्या म्हणजे भगवान यांच्या संतुष्टीसाठी जे यज्ञ तप दान केलं जातं ह्या कर्मांना पण सत्य म्हटलं जातं.
मग आता अशी जी कर्म असतात तर ती सद्भावे साधुभावे अशा पद्धतीने केली जातात. मग कृष्ण भावनाभावित कर्म जे आहे तर ह्याला काय म्हणायचं, तर सत्व असं म्हणतात. आणि कृष्ण भावनाभावित कर्माचं पूर्ण ज्ञान झाला त्या मनुष्याला की त्याला म्हणायचं साधू असं म्हणायचं. मग आता ओम तत्सत हे शब्द जे आहेत ते कधी उच्चारले जातात, तर व्यक्तीला दीक्षा देताना किंवा आपण यज्ञोपवीत धारण करतो, म्हणजे ब्राह्मण दीक्षा जेव्हा होते तेव्हा यज्ञोपवीत धारण केलं जातं, तर त्यावेळेला ओम तत्सत हे शब्द वापरले जातात. म्हणजे काय की ह्या सगळ्या भगवान यांच्या चरणी म्हणजे ज्या सेवा आहेत तर त्या अर्पण केल्या जातात ह्या शब्दाने. म्हणजे भगवानाच्या मंदिरामध्ये आपण स्वयंपाक करत असू, किंवा कुठल्याही सेवेमध्ये सहाय्य करत असतो, तर भगवान यांचं गुणगौरव करणे, त्यांची गाथा प्रस्तुत करणे, कथा करणे, ह्या सगळ्या कर्मांची परिपूर्णता करण्यासाठी ओम तत्सत या शब्दांचा वापर करतात. तर पुढे जाऊ, आपला शेवटचा श्लोक. हा हा त्याचे शेवटचा श्लोक करूया. हा मग आता जे अकार आहे, ओंकार जो शब्द आहे तर त्याच्यामधला जो अकार आहे तर त्याद्वारे कृष्णांना संबोधन केलं जातं, म्हणजे संबोधित केलं जातं. की जे सर्व ब्रह्मांडाचे नायक आहेत, सर्व लोकांचे म्हणजे ग्रह लोक सगळे आहेत त्याचे नायक आहेत. उकार म्हणजे काय आहे तर राधाराणी उकार म्हणजे. आणि मकार म्हणजे जीव, म्हणजे जीवात्मा. म्हणजे हे तीन शब्दातून ओंकार बनला. आणि म्हणजेच काय तर भगवान यांच्या ह्या शक्ती आहेत. जीव म्हणजे तटस्थ शक्ती आहे आणि राधाराणी म्हणजे अलादिनी शक्ती आहे. म्हणजे भगवान यांची भौतिक आणि आध्यात्मिक शक्ती सहित भगवान प्रत्येक ठिकाणी उपस्थित असतात. मग अलादिनी शक्ती कशी आनंदी शक्ती, आनंद देणारी शक्ती आहे. भगवान यांची आनंद देणारी म्हणून ती अलादिनी शक्ती म्हटले. आणि ती शक्तीचं म्हणजे शक्ती जेव्हा रूपात प्रकट होते, भगवानच्या हृदयातून ती प्रकट होते, मग ती राधाराणीच्या रूपात प्रकट होते. आणि म्हणून सजीव जे आहेत तर ते भगवानांची भौतिक शक्ती आहेत आणि राधाराणी ही जी आहे म्हणजे क्षमा असावी, सजीव जे आहेत ते भगवानांची तटस्थ शक्ती आहेत. आणि राधाराणी जी आहे ती जी आहे ती अलादिनी शक्ती, आनंद देणारी. पण दोन्ही शक्तीच आहेत भगवानांच्या. आणि त्याचबरोबर भौतिक प्रकृती जी आहे तर ती भौतिक स्तरावर कार्य करते, म्हणजे भौतिक आणि आध्यात्मिक सर्व गोष्टींचे स्वामी कोण आहेत तर भगवान आहेत. आणि ह्या अर्थाने ओंकार जे आहे तर त्याचं जे आहे ते उच्चारण केलं जातं. हा मग आणि हा जो श्लोक आहे तो चैतन्य चरितामृताच्या आदी लीलामध्ये 7व्या अध्यायातल्या 128व्या श्लोकामध्ये ह्याचं जे आहे तर ते स्पष्टीकरण दिलं गेलं. पुढे जाऊ. हा मग त्याची हा मग वस्तुतः म्हणजे दिव्यध्वनी ओंकारच आहे. मग या तीन अक्षरांच्या संयोगामुळे हा तयार झालाय. मग ओंकाराचा जो जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू हे काही वेगळे नाही ते समजतं. पण तर पुढे जाऊ आपण. हा मग त्याच्या पुढच्या स्लाइड. हरे कृष्ण. हा मग परमेश्वर वरील श्रद्धेविना यज्ञ दान तप ह्या जे क्रिया जे काही केलं जातं मग ते कसं असतं अनित्य असतं. म्हणजे अशा कर्मांना असत कर्म म्हटलं जातं. म्हणजे त्याचा ह्या जन्मी पण लाभ होत नाही आणि पुढच्या जन्मी पण होत नाही म्हणा. म्हणजे हे आपण समजून घेऊया. मग ते कसं तर श्रद्धेविना योग्य मार्गदर्शन जर नसेल प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचं तर आपल्याला कुठलीच फलप्राप्ती होत नाही. सगळ्या वेदांमध्ये काय सांगितले, भगवान यांच्यावर आपली श्रद्धा असली पाहिजे. आणि वेदांचं जे अंतिम लक्ष आहे ते श्रीकृष्णांनाच जाणणं. आणि मग त्यांचं तत्व जर जाणायचं असेल तर त्यांच्या आदेशांचं आपण पालन केलं पाहिजे, त्याशिवाय आपल्याला यशप्राप्ती नाही होणार. आणि म्हणून आपण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीपासूनच कृष्ण भावनेमध्ये कर्म केलं तर तोच एक सर्वोत्तम मार्ग ठरेल की आपल्याला जी आहे तर ती म्हणजे भगवत प्राप्ती होऊ शकेल, कृष्ण प्राप्ती होऊ शकेल. मग बद्ध अवस्थेत लोक काय करतात, देवता भूत अशा पद्धतीनं राक्षस यांचे कुबेर अशा देवतांकडे, यक्ष यांच्या उपासनेकडे आकर्षले जातात. मग सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण म्हणजे आहे तर यापैकी सत्वगुण हा अधिक चांगला आहे. आणि त्याद्वारे आपण कृष्ण भावनेमध्ये येऊन जर उन्नत झालो तर निश्चितच काय होतं की आपण भक्ती मार्गावरती येतो. पहा भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचा शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्याकडून प्रशिक्षण घेतलं पाहिजे. त्याद्वारे भगवान यांच्यावरची आपली श्रद्धा जी आहे तर ती दृढ होईल. आणि मग जी श्रद्धा आहे ती कालांतराने जेव्हा पक्व होते तेव्हा त्याला म्हणायचं भगवत प्रेम. मग ते विशुद्ध सत्व निर्माण झालं पाहिजे. तशी सत्व
या रूपात श्रद्धा आपली आली पाहिजे, मग ती विशुद्ध सत्वामध्ये जाईल. आणि भगवत प्रेम हेच आपल्यासारख्या जीवांचं ध्येय आहे पहा. म्हणून आपण कृष्ण भावनेचा स्वीकार केला पाहिजे. मग हाच 17व्या अध्यायाचा संदेश आहे. तर इथे आपण थांबूया. इथे आपला अभ्यास संपला. कोणाला काही शंका असेल तर विचार. हरे कृष्ण. त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केली. हा, हा रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी हरे चालेल. कृष्णा मॅम. हरे कृष्ण. हरे कृष्णा हरे कृष्ण. माताजी. सवय हा नाही बोलूया. अजून ना. मग